मग काय सेवा? हो सेवा. अरे वा वा वा. लग्नाच्या आधीची सेवा. अरे वा वा वा. लग्नानंतर वाईट नाही. नमस्ते सर्वांना, कसे आहात तुम्ही? आता इथे बघा आमची सासू NGOच्या कामात बिझी आहे. काय हो सासू? NGO. आणि इथे कोण? इथे तू काय बोलतो त्यांना? काय हो सासू? मम्मी बोलायचं. काय हो मम्मी, नाही तर सासूमा बोलायचं. आता तिला अम्मा बोलणार. अम्मा अम्मा का बोलणार. अम्मा बोलणार सांगा? काय अम्मा? त्यांची मुलगीच अम्मा बोलते. होणारी बायको अम्मा बोलते ना. हा. आमची नवीन मम्मी तिकडे NGOचं काम करते आणि होणारी बायको आज पुलाव भरून खायला घालणार आहे. पनीर पुलाव. पनीर पुलाव. पनीर पुलाव कसं बनवायचं तर बघूया, पण रेसिपी बघूया. सुरुवातीला काय करायचं काजू? इथे तेल गरम होतोय. हां तेजपत्ता टाकलाय. आणि तिथे काय काय टाकलंय ते पहिलं बघ. तेजपत्ताच फक्त टाकलाय. ओके. अरे वा. खडे मसाले टाकायचे. खडे मसाल्यामध्ये काय काय घेतलेस? हे सर्व टाकायचं? हो. ओके टाका. थोडं तेल गरम झाल्यावर मी तेजपत्ता ऍक्च्युली खूप लवकर टाकला. थोडा अच्छा. टाकायचा. तेल गरम नव्हतं झालं. खुशी खुशी में डाल दिया. हो. पटकन टाकून दिला. मम्मी शेफचं नाव काय आपण आपल्या? शेफचं नाव काय असणार? शेफचं नाव काजल. काजू दादा. काजू दादा. हो दादा. आपले कोकणातले काजू फेमस आहेत ना. आता आपण इथून काजू घेऊन जायचे ओ, अजून काजू फेमस दादा व्हायला. चेहरा तो दिखाओ. अरे वा वा. म्हणून त्याच्यामध्ये आहे ना आपण जास्त काजूची पेस्ट आहे ना या पनीर मध्ये, पनीर राईस मध्ये, पनीर पुलाव ना. येस. हा, म्हणून आपण आता ते बनवते. अरे वा. किचन बघा, मी चिकन बोलणार होतो. काजू पाणी गरम झालं. गरम झालं. हा, हो ते गरम उकळी आणि येऊ दे. काजू किचनच्या कोण बसलं तिकडे काजू? कुठं? ते पक्षी. ते मस्त ना किचन मध्ये उभं राहून ते सर्व बघण्याचं दृश्य एकदम छान दिसतंय बघ. नशीब ते पक्षी दुसरं कोण नाही तिकडे. उडालं काय? ड्रेसवर. एवढा आवडला म्हणजे तुझ्याकडे येत आहे बघ ते. 2 कांदे घेतले तिकडे. उडतंय काय? हा, ते पाणी असतो ना. आज तू काय कढई? कडे खुश आहे आज. काजू दादाच्या हाताने बनते. आपला भात शिजवायचा आहे, तिथे कढईमध्ये पाणी ठेवलंय आणि त्याच्यामध्ये आता मीठ टाकायचंय, फक्त थोडंसं मीठ टाकायचं. आणि आमच्या काजूचा सोनू दाखवा. हा त्यांचा सोनू बघा. हा बघा सोनू. आपला कसा सोनू आणि मोनू आहे. इकडे आपण पाणीला उकळी आली आहे, त्याच्यात आपण मीठ टाकलेलं आहे. थोडं मीठ टाकलं. आणि त्याच्यामध्ये आपण आता हे तांदूळ भिजत ठेवलेले. हा, भिजत ठेवलेले तांदूळ आहे धुवून स्वच्छ. ते आता त्याच्यामध्ये टाकायचे भातामध्ये. आणि इकडे आपला कांदा पण फ्राय होतोय. फ्राय होतो. साईड बाय साईड म्हणजे दोन्ही प्रोसेस होतात ना. हा. तोपर्यंत आपण इकडे बघा भांडी एकदम व्यवस्थित लावलेले आहे ना. केस बॉब कट करूया नाही, का? मला लांब केस आवडतात. नवीन ट्रेंड नाही, नाही. कधीच नाही. झोपेत नाही, मम्मी तुमच्या पण कापेल. आता आलो आम्ही काजू चिकन. हो. आपण कुठे चाललोय? इथे बाहेर आपले मित्रमंडळ बसले आहेत ना. बसा बसा. त्यांच्या बाजूला थोडं समाजसेवा मित्रमंडळ. काय करू होता की नाही मेसेज वाचतो बघा. जावई इकडे बोलण्याची स्टाईल भारी आहे ना. हा. जावई बापू तुम्ही का हसता? जोक होत आहे. छान वाटतं बाहेर. झालं काजल. आता त्याच्यानंतर काय करायचं आपल्याला? आता कांदा लसूण, सॉरी मिस्टेक. आलं लसूण पेस्ट टाकायची. किती चमचा? 1 चमचा. अरे वा. आता आलं लसणाच्या पेस्ट नंतर आपण परत 1 मिनिट आपण हे करायचं ना. हो, परतवायचं जरा. ते मी करतो नाही तर तुझे हात दुखतील ते. नाही, मी करते. नाही, एवढा त्रास नाही देऊ शकत होणाऱ्या बायकोला. त्रास नाही हा. मग काय सेवा? हो सेवा. अरे वा वा वा. लग्नाच्या आधीची सेवा. अरे वा वा वा. लग्नानंतर वाईट नाही. पाणी पिते. काजू पेटनेम इज गुड ना. हो. क्या काजल? काजू.
काजू नाही पण काजल नको. नाही ग काजल. नको. आता काजल बघा किती गुडगल आहे. काय करते काजल तू? पाणी पिते. बघा असं आठवणीने पाणी प्यायचं. आणि आमची काजू बघा, आमची काजल बघा पिते ना काजल. हो. आमला ज्यूस, ॲलोवेरा ज्यूस. अरे वा, चांगली सवय आहे. पियाली का? ये है सिक्रेट. यात कोण टाक लाल होते एकदम. काय मास्टर शेफ? आराम. आराम. आपले नवीन शेफ बरोबर करतात का? नवीन शेफ बरोबर करतात. अहो बघा इथे. 4 टोमॅटोची पुरी घेतली. त्याच्यात 4 टमाट्याची पुरी घेतली. आता पूर्ण आता पाण्याचं चरचर चरचर आवाज येईपर्यंत बंद होईपर्यंत ग्रेव्ही बनवायची सुकी, तेल Gravy. सुटीपर्यंत. है ना? हा. पाणी पिता की ना तुम्ही? पाणी पिता का नाही? मला पाणी द्या. हे पी तुझं. काजू धुवत नाही ग्लास? तुला तुमच्या इथेच आहे ना. पडायचं देश. अहो आहे ना. बस. पिया पिया. पाणी प्यायचं मध्ये मध्ये. इथं येता तांदूळ. भात इथे शिजलेला भात आहे. ऐकलंस का बघू? हा भात शिजलाय आपला. हा. आता तो भात आहे ना गाळून काढायचा. ओके. तोपर्यंत इथे आपली ग्रेव्ही पण बनवते ना. आमच्या एरियातली भांडी घासा मित्रमंडळचे अध्यक्ष. चाळणी धुवून घेते. इथे पनीरचा मर्डर चालू आहे. काय काजल? हो. काय चालू आहे? पनीरचा मर्डर. यांच्या भाषेत. चाकू तू दाखवते मला बोलते मर्डर. इथे आम्ही घेतलं आहे पूर्ण 50 ग्राम म्हणजे अर्धा किलो पनीर है ना. पूर्ण यूज करणार आहे ना हो आपण. आपण पूर्ण यूज करणार आहे. इकडे मॅडम आणि यूज इथे करणार आहे. क्यूब्स कापून वापरणार आहोत आपण. इथे हे चालू आहे आणि इथे आपला भात गाळून घेतला गाळून आहे. काढा कार्यक्रम चाललेला आहे मित्रमंडळ. आणि इकडे आपली ग्रेव्ही पण बनते छान एकदम. अजून ग्रेव्ही खास बनणार आहे कारण आपण काय करणार आहे त्याच्यात? काजूची पेस्ट टाकायची आहे, दही टाकायचं. काजूच्या हाताने काजूची पेस्ट टाकणार आहे आम्ही. हा काजू. हॅपी बर्थडे बोल पुढे. टू यू. आहे एकाचा बर्थडे आता लवकरच. कोणाचा? आहे कोणीतरी. हे पनीर कापूया. आता इथे काजल काय टाकतेस तू? सर्व मसाले लाल आपल्या. तिखट. हो लाल तिखट, हळद आणि धने. लाल तिखट किती चमचा आहे? 2. ओके. हळद अर्धा. आणि 1. तिखट आपल्या तिखट पाहिजे तेवढं घ्यायचं ना. हा. चला आता ह्याच्यात टाकायचं का? हो. अरे वा. असं ताट वाजवायचं असतं. नाही. जेव्हा आपली ग्रेव्ही ओली असते ना तेव्हा मसाले टाकायचे, म्हणजे मसाले त्याच्याबरोबर शिजतात. मग पाणी टाकायची वेगळी गरज नाही ना. मग वेगळी गरज नाही पाणी टाकायची. बाहेर गाणी बघ ना. मेरे संग प्यार में नहीं डोलना. बघ ना. हा का आणि लावलं. एव्हरग्रीन गाणी. नागिनचं नागपंचमी येते ना आता. आता त्याच्यामध्ये ना दही टाकायचं आणि गॅस आहे ना बारीक करायचा. हो दही टाकताना आपला नियम आहे ना की आपण. नियमच आहे तो, गॅस बारीक करायचा एकदम स्लो करायचा आणि दही टाकून ते ढवळायचं. आमची सासू दिसते तिकडे. दिसतंय? दिसते ना कॅमेरामध्ये. दही टाकलं. नाही, दही टाकून. आपला गॅस एकदम स्लो केलेला आहे आणि आता काजलने दही टाकलेलं आहे. आणि इकडे काजलने दही 150 ग्राम घेतलेलं आहे. 150 ते 200 ग्राम आपण घेऊ शकतो. हा. चांगला फेटून घेतलेला आहे ना. हो. गोल गोल ढवळ पटापट पटापट ढवळायचं. कलर बघ कसा झालाय ना. चेंज झाला ना लगेच. त्या तोंडाला पाणी बिणी सुटलं की नाही? हो. भूक लागली. भूक लागली. भूक लागली. तिला ढवळायचं कसं ते झालं. स्पेशल ट्रेनिंग. टाकलं ना असं उडत नाही अंगावरी बसत नाही का. इथं उचलायचं नाही, असं वरच्यावर म्हणजे सगळं मिक्स होतो. इडलीसारखं वर तेल येतो. आता आपण काजू पेस्ट टाकतो. ग्रेव्ही तर बघ एकदम मस्त ना. तेल बिल एकदम व्यवस्थित तर आता
काजूची पेस्ट. अरे वा वा, काजूच्या हातने काजूची किती पेस्ट. भारी आहे बघ, काजू भरपूर घेतलेली. पण आज काजल बनवते ना. हम्म. आणि तिने आहे ना आपल्यासाठी खास पनीर पुलाव करायला घेतलाय. हो, पनीर पॅकेट आणला खास हा. आणि आता आमच्यासाठी पनीर पुलाव. वा वा वा, ग्रेव्हीची अजून क्वालिटी वाढली मम्मी, स्टँडर्ड वाढला ग्रेव्हीचा, वाढला. है ना राजू काजल? हो. इथे आमचूर पावडर अर्धा चमचा. अरे वा, ग्रेव्ही तरी बघा. रंग छान आलाय ना. अशी ग्रेव्ही साईडला थोडी काढून ठेवायची हा तुला प्लेटमध्ये. सवय आहे ना. हा काजल, तुला अशी सवय आहे का? काय अशी ग्रेव्ही तर बनत असेल थोडी साईडला काढून ठेवायची. नाही. गॅस नाही. बारीक कर आता थोडा. हातावर उडतो ना म्हणून. जरा कॅमेरा अँगल चेंज करूया का? हा. चला इकडे. पनीर पण भरपूर आहे ना. हो, घरच्या जेवणाची हेच तर मम्मी खासियत असते. हा, काय आपण म्हणजे जास्त घेतो. आपण चिकन टाकलं की चिकन पण भरपूर आणि पनीर टाकलं तर पनीर पण पनीर पण भरपूर. भरपूर. मिठाचं सोनू कुठे? हा हा काजलचा हा सोनू आहे. दुसरा सोनू. तो पहिला सोनू विक्रोळ येतो. लवकर जायचं तिकडे. हो. आई हा टाक. 3 चमचे टाक. छोटे चमचे आहेत का. हा. अरे दाल तू दाल, तेरे हाथ से तो नमक भी मीठा लगेगा. थोडा थोडा. आता सासू पाहिजे होती हसायला. बस. हरमतार मला राग आला वाटतं. नाही नाही ते लागत नाही ना पटकन म्हणून. वा वा वा. मी ताईला फोटो पाठवतो आणि तू तुझ्या बहिणीला फोटो पाठव. हा. हा काजल? हो. बोलतेली येतो आम्ही खायला. या लवकर या. हाफ डे घेतो आणि येतो. आता त्याच्यामध्ये तूप टाकायचं आहे. हो ना? हा 2 चमचे तूप टाकायचं. नाजूक हाताने साजूक तू. हा काजल? हो. आता सध्या जरा शेफ नवीन आहे तर ते एकदा बोल. जाड आहे ना म्हणजे थोडा 1 चमचा थोडा टाक. घट्ट आहे ना ते? थोडा टाक. टाक काजल तू 1 चमचा भरून अजून. नाही बस. बस. वा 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 वा. तर काय भारी लागेल टेस्ट. आता टेस्ट पण करायची गरज नाही मम्मी, हात लागला म्हणजे टेस्टी होणार आहे ते. हा. काजल तर नेहमी आता ब्लशच करत राहणार आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना आता सारखं ढवळून घे सगळं. हा. हा. वा वा वा. काजलला येतंय सगळं, शिकवायची काही गरज नाही. मग पण येतं तिने सर. आज माझी रेसिपी आहे ना माझ्यासाठी खास बनवते. अरे वा. हा म्हणून तिला मध्ये मध्ये मी आपली सांगते. हम्म. आता झालं आपलं. आता त्याच्यावरती आहे ना भात टाकायचा. थिकनेस बघ ना किती मस्त हा. वाटतंय. ते आपोआप आहे ना तेल सुटेल त्याला. कसं ते तोंडाला पाणी सुटतं भातावरच काजल? तेल सुटेल, तेल येईल. बाई. भूक लागली आहे सगळ्यांना आता. तर सगळ्या गरम मसाला अरे 2 वा. चमचा. ते एक गाणं आहे ना, गरम मसाले की प्याली हो. हो. हा गाणं आहे काय? हो. का गरम चाय की प्याली हो? गरम चाय तुझं किंवा- नेहमी गाणं चुकतं. दादा मला माहिती होतं का हिला मी मी पण कन्फ्युज होते. गरम मसाले की प्याली हो, कोई पनीर खिलाने वाली हो, आहे नाही काय 2 आहे. 2 चाहे गोरी हो. नाही ते सगळे गोरे. सर्व फॅमिलीच गोरी झाली आता. आणि त्याच्या पुढची लाईन माहित नाही. अरे वा. गरम मसाला झालेला आहे. आता आपलं एकच इन्ग्रेडियंट, आता हे इन्ग्रेडियंट राहिले म्हणजे आता आपण आता त्याच्यावरती भात टाकायचा. 80% शिजलाय ना शिजलेला, आपला. हा. ओके. आता भात टाकायचा. ही चांगली टेक्निक आहे की रिस्क फ्री है ना. हो. हा, जेवण रिस्क खाली फ्री बनवायचं घ्यायचं. आपण. असं खाली घ्यायची. तू भात सोड, मी पकडते. मला ते रुमाल दे पकडायला. देतो पण दे. वा, सासू सुनाने म्हणून जेवण रेसिपी बनवलेली आहे. सोड भात. भात काढ. तुला वरतून अँगल घेऊया आपण, कसं वाटतं बघा. आता सारखा कर. ढवळायचं नाही आहे. हम्म. मुरू दे असं जरा. अच्छा. अरे वा. काजल हम्म.
तोंडाला पाणी सुटलं काजलच्या. काजलच्या तोंडाला पाणी सुटला. काजल, माझ्या आजी तुला कोणती रेसिपी पाहिजे? चायनीज मध्ये काहीतरी. चायनीजमध्ये कोणती? राईस. राईस. हां. फ्राईड राईस करतो फ्राईड ना. राईस. हां किंवा शेजवान राईस पण चालेल. हा काय? हो. 2 राईस आलेले आहेत. हो. डिमांड 2 राईसची. अरे लवकरच पूर्ण करण्यात आता येईल. याच्यावरती ते हे टाक. साजूक तूप ना? नाही नाही सॉरी झालं ना साजूक ते तूप. झालं आपलं हे कोथिंबीर आणि- कोथिंबीर आणि पुदिना. व्हाईट वरती ग्रीन पडताना किती छान छान वाटतं किती बघ. छान कलर दिसतो. आणि आता हा डार्क ग्रीन. पुदिना हां. पुदिना. पुदिना आहे ना असा सुकवून ठेवलेला आहे त्यांनी आणि खुशबू छान येते. असं म्हणजे आपला ताजा असला तरी चालेल ना? हा ताजा असला तरी ताजा तर असतोच. हम्म. पण आपल्याकडे नसला तर आपण कसं माहितीये सुकवून ठेवतो ना फ्रीज मध्ये. हम्म, हम्म, हम्म. कधी नाही टायमाला मिळत ना हम्म. म्हणून. आता आपण गॅस पेटवूया. परत ही कढई आपण परत गॅसवर ठेवूया. आणि आपल्याला मुराला ठेवायचं ना? हा मुरायला किती वेळ ठेवायचा. मुराला ठेवायचं? 5 मिनिटं 10 मिनिटं ठेवायचं बारीक एकदम गॅसवर. हं. चला गॅस पेटवायचा. त्यासाठी गॅस पेटवायचा आहे. फास्ट गॅस? नाही बारीक गॅस. स्लो गॅस. म्हणजे आता कसं माहितीये जरा ते थंड झालंय ना. म्हणजे वरती काय जरा ठेवायचं ताट आपल्याला? ह्याच्यावर ताट मोठा ताट ठेव. अरे वाह. चलो मिलते हैं कितने मिनट के ब्रेक के बाद? 10 मिनट के बाद. 10 मिनट के बाद. 10 मिनट तक चलो सासू माँ को डिस्टर्ब कर दे. एकदम कॉन्सन्ट्रेट लावून. हाँ. सगळं एकदम आलंय. काजलने बघा पूर्ण ओटा साफ केलेला आहे. आता इथे आपली 10 मिनटं झालेली आहेत. तर गॅस ऑफ आणि परत 10 मिनटं अशीच राहू द्या. काय काजल हो. रेडी टेस्टिंगला? हो रेडी. व्हेरी गुड. तो रुमाल दे आधी. आणि तो रुमाल मी पाहिजे तर थांबा मी पकडून आणते थांबा हा? थांबा मी पकडते दे. गरम आहे ना हा गरमच आहे ना. बाजूला हा सगळे चला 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 तुमची काजू दाखवतो काय करते. चला इथे 10 मिनिटानंतर भात काढायला ते धारा खोल. खोल झारा. मम्मी दुसरा देऊ भात काढायला काहीतरी. हे की नाही भात काढ नाही ज्याने. हा चालेल. हा चालेल. आता इथे आपलं भाताचं उद्घाटन होणार आहे. मुलगी आपटली आहे पाटी. नाही. नाही आपटली आहे. चला टॅन टॅन. ओला भात अरे वा. मस्त. एवढी ग्रेव्ही वाढली आहे ना. ती सुगंध आला की gravy नाही? वरती आली आहे. हो. आला की सुगंध नाही? किती छान आलाय पुदिनाचा आणि इथे कोथिंबीरचा. आपलं सॅलड पण बघा. बीट काकडी आणि कांदा. चला तो वडा. वडा. अरे वा ग्रेव्ही पण लागली ना त्याला. चला कोणाकोणाला पार्सल हवं आहे सांगा. आता बघा असं ठेवलं. आता आम्ही पनीरचे फोडं वरती ठेवणार आहे बघा. काजलने स्पेशल जी एंगेजमेंटमध्ये बनवण्यात जाणारी आहे. एंगेजमेंटमध्ये पण येत आहे ना काजल. हो पनीर पुलाव. ते स्वतःच्या हाताने बनवून दाखवलेलं आहे आपल्याला. रेसिपी ऑलरेडी शेअर झालेली आहे. मग तुम्ही नक्कीच हा, बनवा. नक्कीच बनवा. आणि बघा पनीरचे फोड आलेले आहेत बघा वरती. दिसलेत का तुम्हाला? मी काजल tasting सरली. हां मग काजलच्या तोंडाला पाणी आता सुटलं काय आहे. काजलच्या तोंडाला पाणी सुटलं आहे. करू. हो. आता इथे बघा ताट रेडी आहे. सॅलड दे इकडे. हो. कारण मला तरी मिळवलं त्यांना ताट द्या. नाही नाही तू तुमचं घे माझं आहे का? हम्म. काजू ते काजल टेस्ट कर. हो करते ना. माझं ताटच आलं.
काजळ बेटिया मी टेस्टिंग करते. कसं झालं सांगा. मम्मी टेस्ट करतो पण. तुझं भात वाढलाय ना. हां अम्मा तुम्ही पण टेस्ट करा. अम्मा तुम्हाला पनीर पुरतं सांगा. अरे नको रे बाबा तू जेव थांबा. तिला माहिती इकडे टाकलं तर मी तिच्यातच टाकणार आहे. असं काय नाही. चला काजल का नाम लेके स्टार्ट करो सब जहाँ खाना. चलो काजल दादा माहित नाही कसं बोललाय. म्हणून काय ते गोड मानून घ्या. कसं झालं काजल. कसं आलंय. छान झालंय. एक नंबर. रेसिपी एकदम छान आहे. चला आमचं जेवण आमच्याबरोबर तुम्ही पण जेवायला या आता पटकन. असं आपला पुलाव भात बनवला ना की सगळं ग्रेव्ही मध्ये मिक्स करायचं सगळा भात आणि मिक्स करून खायचा. छान लागतो. एकदम छान लागते. एकदम मस्त लागतो. आणि ऑर्डर द्यायचं असेल तर ऑर्डर द्यायची असेल तर आपल्या काजलला ऑर्डर द्या. अं, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आणि बेल घंटी सॉरी बेलची घंटी वाजवा. घंटी वाजवा.